नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता सकाळचे 7 वाजतात, 7:30 आणि बाबू आणि मी चाललो आहे खाली कॅन्टीनवर। एका सबस्क्रायबरने गिफ्ट पाठवलं आहे ते घ्यायला। काय गिफ्ट पाठवलं तर माहीत नाही, बाबल्याक माहिती असतात, मग काय बाबलो सांगत नाही। तर आता आम्ही आलो आहोत दैभाव पुलावर इला आणि गाडी 1-10 मिनिटात अजून येऊ। पाणी बघा काय आता दैभाव नदी वरतून क्रॉस झाला होता ते आपण एकदा वरतून क्रॉस होऊन गेला ता नाही रे। बहुत आली आहे आता। बाबू गेलाय पार्सल आणायला। ये पंप्या मांगडे हा ना। माका रात्री कळाला तुम्ही अरे चुकडू ये नको गाराडे म्हणती काही। सबस्क्रायबरने दिलेला आता त्या कुरिअर नाही येणार होतं का नाव बघ बोल नागे नाही कुरिअरचा कुरिअरचा गिफ्ट आणि पुन्हा गिफ्ट बघूसाठी सकाळी सकाळी हजर झाला। मी तुझा गिफ्ट त्यांचं पाठवल्यानंतर नाव नको ना झाला केला पटकन उघड बाबा। अरे दोन इथे म्हणून सांगलो ना। चल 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 आताच्या आता उला कोण खटाने कोण करा मग तू माता माहितच मी खटात बोलतो। एक नंबर आहे तुझं रेनकोट काय रे अरे कार्ड असता ही पॅन्ट वाटता ट्रॅक पॅन्ट आहे ही हा बाबू फॉर्म मध्ये आणि ही काय केलंस हे काय या टी शर्ट क्रिकेट मोठंच आहे मी माणूस तेवढी ती साईज का मोठी आहे वाटतं हे तुका होणार आहे तुका ठेवचे लागणार। टी शर्ट बघ केवढी आहे ती साईज का, नाही तर ती पण मीच घेऊन जातोय। अरे ही गावा गेल्या माझ्या मापाची ती माझ्या मापाची चला काम झाला कधी वाजू घ्या नाही ही तुका वाटत ड्रेस पाठवलेला एक विनूकने एक बालक काय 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 एक विनूकने एक बाबू पाठवलेलं ते पाठवलेले आहेत ना म्हणून हा बाबू बोल काय नाही तुमका नानांक होता का बघा उलटा कसा केला असता तू पिटन पिटन टाक एक नाना ड्रेस देऊन टाक एक कपडे देऊन टाक कपडे म्हणजे कपडे कपडे म्हणजे तुबा आता तुका येताना आणण्याची गरज नाही घालून दे नाही नाही बरोबर बरोबर बॉडी खाली करा मध्ये बाहेर येऊ बघूया हे लोमता काय पुढे वा हिरो एक बरोबर झाला बाबल्याक काय मग आणि बाजू नानाक घेतले नाना बरोबर मस्त ट्रॅक ती 4 2 जोड होते खाली येतो पण ती काय गेलो दोन ते दोन असा नेमकं बरी दिसता ना टी-शर्ट आणि वैता पॅन्ट आणि नानाने काय घातलं पॅन्ट घातले ह्या लावणी काढणार हे
या टी शर्ट नानाडे मारणार नाही पॅन्ट भारी दिसते आम्ही बरोबर तुला कपडे घालले मस्त पॅन्ट. पुणग्यात काय घंटा काय पडाय चुकला पुन्हा हिरोईन ना तुमच्या व्हिडिओची. हो हा. हिरोईन मग हिरोईन कोणी हिरोईन करूची त्यासाठी प्रयत्न आमचे त्या मागचे. हा तापना पडद्याच्या पाठच्या कोण बघित ना धरून माझा गो चल गो चल गो चल गो करून या आणि त्या का उभ्या केला. ए पडद्याच्या चाय दी, चाय. चाय दी, चल. पडद्याच्या पाठच्यांका पडद्या तर मित्रांनो आता नारिंगातून निघतोय सगळे. मी फक्त संध्याकाळी एक फेरी मारणार आहे बाबूला सोडायला. आणि बाकी आज एक लग्न आहे मित्राकडे, म्हणजे मित्राच्या बहिणीचं. त्यासाठी मी आणि बाबू चाललो आहोत तळे बाजारला. आता इथून जाणार आहे देवगडला काय सामान राहिलं आहे मुंबईला न्यायचं ते घेणार आणि मग तिथून तळे बाजारला लग्नात जाणार आहे. आणि हो बघा फॉल घेऊन गेलो, पाऊस पडता. मी एक तर कपडे आणले नाहीत आणि काल मित्राच्या काकांचा फोन आला की लग्नाला ये म्हणून. आता बघू इथे काय कपडे ठेवले आहेत मी दाबोळ्यात. कपडे कुठेच काही तिथे जास्त कपडे ठेवले नाहीत, घरी घालण्यापुरतं कपडे ठेवले आहेत. बाबल्यानं फक्त नवीन कपडे घेतले ना. तसा आजचा शेवटचा दिवस आहे, कारण उद्या सकाळी 5-6 वाजता आम्ही निघणार आहोत मुंबईला. त्यामुळे आज जेवढी मजा करायची तेवढी मजा करायची आहे. नारिंगरात आता डायरेक्ट फक्त संध्याकाळी यांना सोडण्यापुरतं येणार आहे दोघांना. बाकी आजचा दिवस सगळा फिरण्यातच जाणार आहे. हे चला पटापट. हे मेमरी कार्ड घेतलं, जा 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 पहिलं जा. मी नाही जायचं तुमचं पटकन जा. अरे मेमरी काय जा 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 तुमचं विनू खायचा ड्रॉ होतं टीव्हीच्या ड्रॉवर कशात पाऊसमध्ये. तेच गाडीत बस जा. चल चल. मग कुठे अरे कपडे पुन्हा येऊन धुवायला लागले, बडबडायला लागली तुझ्यामुळे. कोण हे आता नको तर घेऊ नको मी सांगते ना मारून कपडे. तू येत नाही मग येत नाहीस. चल मग नाही येत आपण घ्या. चल पुन घ्या. बाय बाय रव असंच. तर मित्रांनो आता दुपारचे 4 वाजतात आणि 1 वाजताचं लग्न होतं मित्राच्या बहिणीचं. पण 2 व्हिडिओ एडिट करायचे होते, कारण की उद्या निघणार म्हणजे उद्याचा व्हिडिओ पण येणार नाही. त्यासाठी आजच तो व्हिडिओ एडिट केला. तो 2 व्हिडिओ एडिट करण्यात बराच वेळ गेला, जवळपास 3 तास गेले. आणि जेवण पण जेवायचं होतं, कारण की घरी कुर्ल्यांचा रस्सा होता म्हणून लग्नात जेवणार नव्हतो. तर जेवण वगैरे करून एडिट वगैरे करून आता जवळपास 4 वाजता आहेत. आणि आता बाबू आणि मी लग्नाला निघालो आहे. फोन करून बघितलं पहिलं आहे का चालू, तर मित्र बोला ये अजून थोडा वेळ आहे. तर आता चाललो आहे तळे बाजारात मित्राच्या बहिणीच्या लग्नाला. चला आता तुम्ही पण. आणि तिथून मग बहुतेक डिरेक्ट मी नारिंगरात जाईन, नाहीतर कपडे चेंज करून परत नारिंगरात जाईन, कारण की व्हिडिओ अपलोड केला नाही आहे. इकडून तेवढं नेटवर्क चांगलं नाही आहे, नारिंगरात नेटवर्क चांगलं आहे. तर नारिंगरातून व्हिडिओ अपलोड करेन. आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येईल, संध्याकाळ होईल येईपर्यंत. चला आता लग्नात जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही विनू आणि मी लग्नासाठी. लग्न आटापलेलं मेन आहे, लग्न आटापलं आणि मी नंतर इलेलं या. पण आम्ही जेवूक नाही लाव जेवूक नाही लाव, जेवण घराकडनंच इला भेटा केला. चला तळे बाजारात हॉल खायचो आहे तळे बाजारातलो. तर म्हणते हेंका लेट कळतं रे, आमका लेट आमंत्रण होता त्यामुळे आम्ही लेट इला. आणि काय रे वाजा पा रे रे खाया तो खाया तो खाया. तर विनूसो मित्र जग्या खाया तो आधी बघूया मेन. अरे खुर्ची कुठं आली आणि सगळ्यात लवकर आलेत अरे आणल्यावर तुला माझ्या 2 दिवस शूट केला, आज एक व्हिडिओ नाही शूट केला. अरे आज एडिट करत बसतो आणि जेवायचं पण होतं. ह्याच्यामुळे लेट झाला, माझ्यामुळे ना. बस बस काय म्हणतो काय तर पिऊन दे. पी ना. हो बघी ना, म्हणजे हो पण व्हिडिओ चालूच आहे, याचं काम चालू आहे. काम चालूच आहे माझा. मी निघालो पण नाही. नमस्कार. होय होय पेढे भेट आपण क्या हो गई क्या हुआ? तर मित्रांनो इथे फोटो सेशन चालू आहे. माझ्याकडे एक गजाली मारतात 2 जण, किती दिवसांनी भेटल्यासारखे करतात.
आहे रे काही जात लवकर लगेच मेन तूच काय म्हणतो लग्नाचा विषय नको, अरे लग्नाचा विषय नको. अरे पण तू कधी करतं लग्न? अरे आज 4-5 वर्ष याच ऐकतं. माझा झाला आता, माझा काय नाही. जोरात माका लगीन करूचा, पण तुझं पोरग्या घेऊन तू हळदी घेवचा, लग्न घेवचा तेव्हा. काय काय तुझ्या पोरग्या घेऊन तू लग्न घेवशील तेव्हा. पण बरोबर आहे. आता मला प्लॅनिंग सांग, तुझं प्लॅनिंग कधीचं? प्लॅनिंग एवढ्यात नाही रे बाबा, लगीन पण एवढ्यात नाही. कर तू, आता झाला. पोरग्या काय बघितलं पोरग्या बघितलं बापसात सांगताय एखादी पहिला उरकून टाका येणार. आता झाले की गोडो झाले. विनंती कर, पोरगी असं तर सांगा मला. पोरगी बघले रे आता. हे बघा मिशे बिशे वाढलेले, शेंडी बिंडी भारी वाढले. बघणार आहे का सांग? बघणारी तुका माझ्या व्हिडिओ 4-5 वेळा यायचा लागा. उद्या पोरगी हजर तुका. पहिल्या व्हिडिओ मधला रिस्पॉन्स बघून मग पुढच्या व्हिडिओ करू. रिस्पॉन्सचं काय नाही तू एकदा राहू. रिस्पॉन्स आमचं काय नाही, आमच्या बरोबर राहलो तो रिस्पॉन्स मध्ये फुल इलो समजा झालो. तू काय टेन्शन घेत? अरे तकडे गमल्यानंतर तरी धावत येऊन भेटा केव असे. लवकर ऐका ना जरा, जेवायला जायचंय. ओके, आमचं पण राहिलेत करायचे, आम्हाला पण भूक लागली. आमचे पण फोटो काढायचे राहिले. मी पाया पडतं की पाकिट घे ना बाय, पाकिट घे ना. हे बाबू या इकडे बघा, इकडे बघा. आल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद. पुन्हा भेटू. चल भेटूया चल बाय. तुझ्या लग्नाक ना. चला तर मित्रांनो, लग्न अटेंड केला. अटेंड म्हणजे सगळा झालेला होता. लग्नात सगळ्यात शेवटी पाहुणे जे असतील ते आम्हीच होतो. कारण की कुर्ल्यांचा रस्सा पण होता घरी. तो जर सोडून आलो असतं तर परत पुढच्या वेळेची वाट बघायला लागली असती. कारण की काल रात्री ओम्याने खास माझ्यासाठी त्या दिलेल्या होत्या, म्हणून ते आता खाऊन घेणं भागत होतं. आता इथे पण काकांनी खूप फोर्स केला जेवणासाठी, पण पोट भरलेलं होतं म्हणून एक जिलेबी खाऊन आता निघालो आहे. आता पुढे शिरगावात जाणार आहे. चला येतं आता पुढे शिरगावात जरा जातो, नर्सरीत झालं. चला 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 आता इथून पुढे आम्ही शिरगावच्या नर्सरीत जाणार आहोत. तिथे जरा झाडं बघायचे आहेत. झाडं लावलेली नाहीत त्या नवीन घरी, तर तिथे झाडं लावायचे आहेत. चला. ड्रॅगन फ्रूट कसली हवी? क्रिसमस ट्रीची झाडं 2च आणि आमका 5 हवी असं विषय. क्रिसमस ट्री. आणि आमचा तो मालवणी रायता चॅनल आहे तो त्याका सबस्क्राईब करा आधी पहिला. थांबा ते केला करा. त्याच्यावर किती वेळ लागता हो करा? सांगायचा लागता नाही हो दररोज. तसा काय नाही, सावकाश करा तुम्ही. आणि त्याच्यावर तुम्ही रायता बिता पुण्य काय बनवणार तर बघित राहा. पुणग्या आणि बाकीची पण पुणग्यात नाही नुसता त्याचे बाकीच्यांका पण चान्स आहे रेसिपीसाठी. तर चला आता पुढचं बघूया काय व्हिडिओ होता तो. उंची गाडीत कशी होतली. लावतो कधी करणार काम घेतलं कधी लावतो काम कधी करणार. गाडी हईली असते हेच भरूया. गाडी आणू का? हा, गाडी येतली पाठी शेवट. ही झाडं मिळाली आहेत क्रिसमस ट्री, आणि जशी पाहिजे होती तशी मिळालीत. बाबू बाजू राहू असं राहू. हां हो का, बाबूपेक्षा पण उंच आहेत झाडं. एवढ्या उंचीची झाडं आहेत. अशी 6 झाडं आम्ही घेतली आहेत. कारण की आम्हाला ॲक्च्युली 5 पाहिजे होती, पण एक एक्स्ट्रा घेऊन ठेवलं. कारण की चुकून जर काय प्लॅनमध्ये चेंज झाला तर नंतर परत एकासाठी अडकायला नको.
म्हणून एकत्र 6 घेऊन ठेवली आहेत. येतात दिसतच नाही ना. हा. झाली ना. शेगुल कसं दाखव शेगुल. टोटल 6 झाडं आहेत. आता डिक्कीचा वापर आम्ही पुरेपूर करतोय. याआधी पण आंब्यांच्या जवळपास एकदा मी 19 पेट्या नेल्यात या गाडीत. आणि त्या दिवशी बाबूचा ट्रॅक्टर पण लोड केलेला. आणि आता ही झाडं असं काही ना काही रोज कधी कधी माणसं पण भरायला लागतात डिकीत जास्त झाली की. मनासारखी झाडं मिळाली आहेत ॲक्च्युली, जशी मला मोठी पाहिजे होती तशी. कारण की ही झाडं वाढायला खूप वेळ लागतो. आणि घरासमोर माझं डोक्यात तसं होतं की माडाची 1-2 झाडं आणि बाकी कसं की क्रिसमस ट्रीचीच लावायची आहेत. कारण की घराचं लूक थोडं वेगळं आहे, त्यांना क्रिसमस ट्रीच चांगला दिसेल म्हणून हीच शोधत होतो बरेच दिवस. आणि आज सापडली आहेत. आता आज तर वेळ नाही आणि संध्याकाळ झाली ऑलमोस्ट. आणि उद्या सकाळी 6 वाजता निघणार आहोत मुंबईसाठी. तर पुढच्या जेव्हा लावणीसाठी येईन तेव्हा ही झाडं आम्ही लावू. आणि आता इथून घरी चाललो आहे. घरून लॅपटॉप घेणार आणि नारिंगला जाणार, व्हिडिओ अपलोड करणार आणि सगळ्यांना भेटून मग पुन्हा आपल्या घरी दावळ देणार. चला.